वरीच्या तांदळाची खांडवी बनवण्यासाठी सर्वात आधी 1 कप तांदूळ घेऊन ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून नितळत ठेवायचे आहेत। वरीचे तांदूळ धुवून नितळून घेतले आहेत। इथे गॅस ऑन करून त्याच्यावर कढई ठेवून त्याच्यामध्ये 4 चमचे तूप टाकून घेऊया। आता इथे तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये वरीचे तांदूळ घालून ह्याला भाजून घेऊया। तांदूळ आता चांगले भाजून झालेले आहे। आता ह्याच्यामध्ये 2 कप गरम पाणी ओतायचं आहे। आता याला चमच्याने मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घेऊया। आता याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे। आणि अर्धी वाटी साखर टाकायची आहे। अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे। आता याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी याला वाफवून घेऊया। आता हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे। आता इथे ताटाला तुपाचा हात लावून ह्याच्यामध्ये ते जे मिश्रण बनवलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया। आता याला चमच्याने व्यवस्थित फ्लॅट करून घेऊया आणि आता ह्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं घालून पसरवून घेऊया। आणि आता ह्याच्या चाकूने वड्या पाडून घेऊया। आता आपली ही वरीची खांडवी तयार झालेली आहे।